आता खबरो विस्तारान मुखेलमंत्र्याच्या बऱ्या भलायके खातीर सोमारा गोंय शिवसेनेन प्रार्थना केल्या। तशेंच गोंयांत जावपी लोकसभा वेंचणुकेंत दोनूय सुवातांचेर शिवसेना वेंचणूक लढयतली म्हण जाहीर केला। ह्याच कार्याक लागून फुडल्या म्हयन्यात शिवसेनेचे उद्धव ठाकरे गोंयांत येवपाचे आसात म्हण माहिती गोंय शिवसेना प्रमुख संजय राऊत हांणी दिल्या। आडेक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांची प्रकृती बरी नाही। मुंबईला होते ते उपचारासाठी। जेव्हा आम्ही इस्पितळाच्या त्यांच्या कुटुंबियाच्या संपर्कात होतो ते गोव्यात आले, त्यांनी बजेटसुद्धा सादर केलं। काल परत त्यांची प्रकृती बिघडल्याचं मी वाचलं आता। मी त्यांची प्रकृती बरी व्हावी आणि पुन्हा ते नव्या जोमानं कामाला लागावे अशा प्रकारच्या त्यांना मी शुभेच्छा देतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो। तर अजून बांधणीचं काम संपत आहे। लोकसभा निवडणुकांची तयारी देशभरात सुरू आहे 2019 आणि प्रत्येक पक्ष प्रत्येक राज्यामध्ये आपापल्या पद्धतीनं लोकसभेची तयारी त्यांनी सुरू केली। शिवसेना सुद्धा गोव्यात आम्ही विधानसभा लढल्यावरती परत कामाला लागलो। ताबडतोब येणारी निवडणूक ही लोकसभेची आता आहे आणि मागे मी सांगितलं होतं की लोकसभेच्या दोन्ही जागा शिवसेना गोव्यात लढणार आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या निवडणुका लढण्यास संमती दिलेली आहे आणि त्यासाठी तयारी सुरू आहे। उद्धव ठाकरे पुढल्या महिन्यात इकडे येतील। साधारण 3 ते 4 पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठका आणि शिबिर ते घेणार आहेत। स्वतः विधानसभा निवडणुकीत सुभाष वेलिंगकर यांच्या नेतृत्वाखालील गोवा सुरक्षा मंच बरोबर आमची युती झाली होती। त्यात महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष सुद्धा होता। आता महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष नक्की कोणाबरोबर आहे मला कल्पना नाही, पण सरकारमध्ये आहे। पण आम्ही आणि गोवा सुरक्षा मंच आजही एकत्र आहोत। वेलिंगकर सरांनी एक साधारण 15 दिवसापूर्वी मुंबईत येऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती। तेव्हाही असं साधारण ठरलंय की लोकसभेच्या दोन्ही जागा शिवसेनेने लढाव्यात आणि येणाऱ्या विधानसभेला नव्यानं जागा वाटप 2 पक्षांमध्ये। तर त्याची सुद्धा आमची चर्चा आणि बैठका सुरू आहेत।